एकदा एका खारुताईच्या पिल्लानं चिलूनं पाऊस हवा असा खूप हट्ट केला. चिलूची समजूत घालायला खूप जण आले, पण शेवटी चिलूची समजूत कोणी घातली ऐकायचंय? एका झाडाच्या ढोलीत एक खारुताई राहत होती. ढोलीत तिचं एक छोटंसं बाळ होतं. त्याचं नाव चिलू. खारुताई बाहेर जाताना चिलूला बजावायची, चिलू बाळा बाहेर जाऊ नकोस हं, इथल्या इथेच बस, लांब जाऊ नको, मी येताना तुला भुईमुगाच्या शेंगा आणीन हं. चिलू ढोलीतून बाहेर येऊन जवळच्याच फांदीवर बसायची. टुकू टुकू पाहायची, चुरू चुरू खायची. जरा कुठं खुस्स झालं तरी सुरू सुरू ढोलीत पळायची. एकदा काय झालं, चिलू अशीच ढोली बाहेर येऊन बसली होती. अचानक आकाशात ढग आले आणि बघता बघता सरसर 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 करीत पाऊस पडायला लागला. चिलू जरा दचकली, पण मग तिला पावसात भिजायची मोठी गंमत वाटली. कसं गारगार वाटत होतं. चिलूला खूप आनंद झाला. खारुताई घरी आल्यानंतर चिलूनं तिला सगळी गंमत जम्मत सांगितली. आता चिलू रोज पावसाची वाट पाहू लागली. पाऊस काही येईना, चिलूला चैन पडेना. ए आई, तू पाऊस पाड ना. खारुताई तिची समजूत घालू लागली. शहाणे माझी बाळ, असा हट्ट नाही करायचा, पाऊस असा पाडता येतो का? पण काही केल्या चिलू ऐकेना. तिचं रडणं सुरूच होतं. तिकडून आला पोपट भाऊ. अरे, आमची चिलू राणी का रडते? काय, तिला पाऊस हवाय? तो कसा काय पाडता येणार? पण मी तुला गोड गोड पेरू देतो. हा घे. मला नको पेरू, मला हवा पाऊस. आई, पाड ना पाऊस. चिलू काही ऐकेना, रडू काही थांबेना. तेवढ्यात आली घार. चिलू बाळाला काय झालं? कशानं तिला रडू आलं? चिलू काही ऐकत नाही. पाऊस पाऊस म्हणते, रडू काही थांबत नाही. बस माझ्या पंखावर, आकाशात मारू फेरी आणि परत येऊ झाडावर. मला नाही फिरायचं. ए आई, पाऊस पाड ना. चिलू काही ऐकेना, रडू काही थांबेना. मोर आला, थुई थुई नाचून गेला. मैना आली, गोड गोड गाणे गाऊन गेली. पारवा आला, घू घू घुमून गेला. माकड आलं, माकड चेष्टा करून गेलं. कोणाचं काही चालेना, चिलू रडायची थांबेना. तिचा आपला एकच ध्यास, पाऊस पाऊस पाऊस. खारुताई अगदी कंटाळून गेली. एवढ्यात आला एक हत्ती. आज आमची चिलूताई अशी उदास का? काय हवंय तिला? काही नको, तिला हवाय आता एक झपाटा. एवढे सगळेजण समजावून गेले, पण हिचा हट्ट आपला संपतच नाही. तिला हवाय पाऊस, पण तो आत्ता कुठून आणणार? असा पाऊस आणता येतो का? हात तेरी, एवढंच ना? चिलू राणी, डोळे बंद कर, मी आणतो पाऊस. चिलूनं डोळे बंद केले. मग हत्तीनं काय केलं? जवळच्या हौदातलं पाणी सोंडेत भरून घेतलं आणि चिलूच्या अंगावर फवारा उडवला. अरे चा, हा तर पाऊस. चिलूला खूप खूप आनंद झाला. ती नाचायला लागली, ती गायला लागली. म्हणत होती, ये रे पावसा, तुला देते पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. चिलूचं रडणं थांबलं. खारुताईंना खूप आनंद झाला. हत्ती आपले कान फडफडावीत फडफडावीत निघून गेला. For more entertainment, log on and subscribe to www.youtube.com/VenusKidsWorld.